जिंदगी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमी तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस नवीन काहीतरी पाहिजे असं वाटतं. तर चला, आज आपण उपीट बनवणार आहोत, तेही मक्याचं. हे बघा, अशा प्रकारे मका मी भरडून घेतलेली आहे. त्यातील पीठ बाजूला काढून ही कणी आहे मक्याची. हे आता आपण भाजून घेऊया. सेम आपल्या रव्याच्या उपीटाला जी प्रोसेस आहे तीच आहे. ह्याला पण फक्त रव्याऐवजी आपण मका घेणार आहोत. अशी जाडसर भरडून यातलं पीठ वगैरे काढून घेतलेलं आहे मी. हे आपण भाजून घेऊया एका कढईमध्ये. खूप टेस्टी लागतं हे उपीट, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. ते भाजते तोपर्यंत आपण साहित्य बघू. एक कांदा, 5-6 मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे आणि फोडणीसाठी जिरी, मोहरी, हळद आणि मिरची. अंदाजे आपण 1-2 चमचे तूप घालून घेऊ. छान भाजून घ्यायची ही कणी. कणी व्यवस्थित भाजली की खमंग लागतं चवीला उपीट हे. असं भाजलंय, आता एका भांड्यात काढून घेऊ. व्यवस्थित कांदा भाजलाय आपला. पाणी घालून घेऊ. पाणी थोडंसं गऱ्यापेक्षा जास्ती लागतं, जाड कणी आहे ना ती, त्यामुळे. पाण्याला उकळी आली, आपण हे घालून घेऊयात.
2 मिनटं झाकून ठेवूया आपण, छान वाफलेल. थोडी कोथिंबीर. हे बघा, मस्त असं आपलं उपीट तयार आहे. सुगंधही खूप छान येतोय. तर आजची मक्याच्या उपीटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व अशाच प्रकारे उपीट तुम्हीही बनवून बघा. तसेच जिंदगी किचन ह्या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.